अजून एक सांगायची खासियत म्हणजे काय आहे की रशियामध्ये ना एक जात समूह म्हणू शकतो 31ला स्पेशली त्यांच्याकडे इव्हनिंगला हे डिनरसाठी स्पेशली बनवलं जातं. अच्छा, नमस्ते. नमस्ते, मी मोनिका. आज आपण बनवणार आहोत रशियन सलाड. इथे मी मेयोनीज घेतलाय, इथे फ्रेश क्रीम घेतलाय, अर्धा वाटी मटार आहेत, अर्धा वाटी मका आहे, फ्रेंच बीन्स आहेत अर्धा वाटी, इथे अर्धा वाटी गाजर आणि इथे बटाटा घेतलाय आणि इथे अर्धा वाटी आपण पायनॅपल घेतलाय. साखर लागेल 1 चमचा काळी मिरपूड लागेल आणि चवीनुसार मीठ लागेल आपल्याला. ही डिश तू कधी बनवली? ऍक्च्युली ना ही एक आमच्या ऑफिसचे इव्हेंट व्हायचे, तर पार्टी वगैरे असायची ना, तर त्याच्यामध्ये एका पार्टीमध्ये मी हा मेनू खाल्ला होता. पण तो ना नॉनव्हेज होता. अच्छा. म्हणजे त्याच्यामध्ये भाजी वगैरे हे सगळं होतं आणि थोडंसं गोड अशी थोडीशी वेगळी लागली मला. तर त्याच्यानंतर मी आहे ना बाहेर 1-2 रेस्टॉरंट्स मध्ये पण मी बघितली, तर मोस्टली काही रेस्टॉरंट्स मध्येच मिळते ही रेसिपी. तर ती खूप महाग मिळाली. म्हणजे एक साधारण आहे ना, एक आपली छोटा डब्बा येतो ना पण भाजीचा वगैरे, तर ते 350-300 रुपये वगैरे अशा ह्याच्याप्रमाणे. का तर आपलं रशियन नाव आहे रेसिपीचं, तर ते थोडंसं वेगळं थोडंसं वाटतं, फॉरेनचं नाव असल्यासारखं वाटतं आणि त्यामुळे मग ते थोडंसं महाग रेस्टॉरंट्स मध्ये विकलं जातं. तर म्हणलं, नंतर मग त्याच्यावरती बरेच सर्च केले मी. त्यावेळेला हे असं युट्यूब वगैरे हे एवढं माहिती नव्हतं. मग गुगल सर्च केले, तर त्याच्यावरती मग काय काय आपण टाकू शकतो वगैरे, मग ते करून एकदा घरी ट्राय केली होती. मग त्याच्यानंतर मग बरेच दिवसानंतर मग परत इच्छा झाली की आता परत खाऊया आपण म्हणून. तर मग आईच्या बर्थडेला मग परत हे आता लेटेस्ट ऑगस्टमध्ये मी परत एकदा ट्राय केली होती रेसिपी. आणि रेसिपीची खासियत म्हणजे काय आहे, ऍक्च्युली ही रेसिपीचं नाव वेगळं आहे रशियाची, पण कसं आहे, एका रेस्टॉरंटमध्ये ही खूप पॉप्युलर झाली तिथे आणि नंतर ती पॉप्युलर होता पूर्ण रशियामध्ये प्रसिद्ध झाली. आणि रशियामध्ये प्रसिद्ध झाल्यानंतर मग ते थोडंसं त्याचे ना ग्रीक कंट्रीतून, युरोप कंट्रीतून असं करत करत मग ती इंडियामध्ये पोहोचली. त्याच्यामध्ये बरेच प्रक्रिया झाले. म्हणजे एक आपण बोलतो ना की देश बदलला की वेश बदलतो, तिथली चव बदलते, संस्कृती बदलते. तर तसं थोडंसं ना त्या प्रत्येक संस्कृतीचं थोडं त्याला त्याच्यावरती टच होत गेला. बरोबर. युरोपमध्ये थोडंसं गेलं ना, तर त्याच्यामध्ये बरंच वाईन्स वगैरे युज केल्या जातात त्याच्यामध्ये वेगळे. तर वाईन्स वगैरे तर आपल्या डेली जेवणामध्ये तर आपण इंडियामध्ये वापरत नाही. तर मग तसं थोडंसं इफेक्ट होत मग ती आपल्या इंडियामध्ये आली ती रेसिपी. इंडियामध्ये अजून त्याच्यामध्ये फरक काय पडला? बटाटा आपण युज करतो त्याच्यामध्ये. बरोबर. ऍक्च्युअल जी रशियामध्ये केली जाते ना, ती लेटुसची पानं, जो आपण कोबी बोलतो ना, चायनीज कोबी म्हणू शकतो तो, सलाडचं. सलाडचं कोबी, तो त्याच्यामध्ये वापरला जातो. किंवा चिकन आहे ना, ते ग्रिल केलेलं चिकन ह्याच्यामध्ये वापरलं जातं. ऑलिव्ह ऑइल वगैरे असं थोडेसे व्हेरिएशन त्याच्यामध्ये वापरले जातात ऍक्च्युअल रशियामध्ये. आता आपली ही आपले इंडियन झाली. हो, हे इंडियन रशियन सलाड आहे. रशियन सलाड नाही म्हणू शकत, इंडियन रशियन सलाड आहे. इथे पाणी गरम करायला ठेवलंय, तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार आहे ना अर्धा चमचा मीठ टाकूया. आपल्याला भाज्या शिजवून घ्यायच्यात ना, थोडंसं भाज्यांना पण आपला मीठ लागलं पाहिजे. बरोबर. इथे फ्रेंच बीन्स आहेत, अर्धा कप फरसबी, अर्धा कप मका आहे, मटार आहेत अर्धा कप, गाजर आहे अर्धा कप आणि एक बटाटा घेतला. छान मिक्स करून आपण घेऊ आणि थोडंसं त्याला ना एक वाफ येऊन उकळीत आल्यानंतर ना थोडंसं अर्ध्या बॉईल झाल्यानंतर आपण ते यूज करणार आहे. आता पायनॅपल का नाही वापरलं ते तुम्ही विचाराल, तर पायनॅपल हे फ्रूटमध्ये येतं आणि हे बॉईल आपण करतात बऱ्याचशा रेसिपीमध्ये, हे रोस्ट करून वगैरे पण यूज होतं. पण ह्या रेसिपीमध्ये त्याची गरज नाहीये की तुम्हाला उकळावं लागेल किंवा वाफ काढावी लागेल, त्याच्यासाठी थोडंसं शिजवून घ्यावं लागेल. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही ना ह्याच्यामध्ये सफरचंद पण वापरलं जातं, ब्रोकोली यूज करू शकता, लेटुसची पानं आहेत मी सांगितली मगाशी त्याप्रमाणे. आणि तुम्हाला हवं असलं तर आहे ना, नॉनव्हेज करायचं असेल तर चिकन, ग्रिल चिकन पण तुम्ही यूज करू शकता ह्याच्यामध्ये. ते खूप छान लागतं. म्हणजे मी स्वतः खाल्लेलं आहे म्हणून सांगते. जेव्हा तुम्हाला असं व्हेज करायचं असेल तेव्हा तुम्ही असं करू शकता. किंवा अजून एक सांगायची खासियत म्हणजे काय आहे की रशियामध्ये ना एक कम्युनिटी आहे. कम्युनिटी म्हणजे आपण एक जात समूह म्हणू शकतो की
तो जात समूह ना 31st ला स्पेशली त्यांच्याकडे इव्हनिंगला हे डिनर साठी स्पेशली बनवलं जातं. अच्छा. तर आपल्याकडे जर हे इंडियन पद्धतीने जर केलं जात आहे तर मग आपण इंडियन रशियन सलाड म्हणून आपल्याकडे पण 31st ला आपण युज करू शकतो डिनर साठी. तर त्याच्यासाठी मग हे आपण आता प्रोसेस कशी आहे ती बघूया हळूहळू. तर आपण आता बघूया की आपल्या भाज्या छान शिजल्या की नाहीये. इकडे 15 मिनिटं झाली आपल्याला. 10 ते 15 मिनिटं खूप होतात आपल्याला. बटाटा तर आपला लगेच शिजतो. आपण आधी चेक करूया की आपल्या भाज्या शिजल्यात की नाही. हे बघा बटाटा कट होतोय, मटार शिजले आहे, त्या भाज्या आपल्या शिजलेल्या आहेत छान. ठीक आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि ना ह्यातलं आपल्याला पाणी नितळून आहे ना त्या थोडंसं पाणी त्याचं काढून घ्यायचं, मगच ते आपल्याला यूज करायचे रेसिपीमध्ये. पाण्याचा वापर नाही करायचा आपल्याला ह्याच्यामध्ये काहीच. तर तुम्ही म्हणाल की हे पाणी काय करायचं. पाणी एवढं पौष्टिक आहे की त्याच्यामध्ये आपण भाज्या वगैरे वापरून घेतल्या. तर व्हेजिटेबल स्टॉक म्हणून आपण यूज करू शकतो सूपसाठी किंवा आमटी बनवायची आहे, भाजी बनवायची आहे किंवा आपल्याला चपात्या बनवायच्या, पोळ्या बनवायच्या तरी पीठ मळायला घेऊ शकतो थंड करून. व्हेजिटेबल स्टॉक म्हणजे दुसरं तिसरं काही नसतं. जे आपण घरातल्या भाज्या टाकतो वाफवून घेतो त्याचं जे शिल्लक राहिलेलं पाणी असतं तेच व्हेजिटेबल स्टॉक असतं. तेच फक्त आपल्याला एक इंग्लिशमध्ये नाव असतं म्हणून ते थोडंसं विचित्र वाटतं किंवा असं काय वेगळं आहे असं वाटतं. उकडलेल्या भाजीचं पाणी. हा चला उकडलेल्या भाजीचं. आता दोघांनी पिऊन दाखवा आम्हाला एक ग्लास. हे ना थोडंसं आपण गरम गरम नाही घालायचं कारण आपण फ्रेश क्रीम वगैरे यूज करणार आहे ना. तर थोडंसं पाणी सोडायची शक्यता आहे फ्रेश क्रीम. त्यामुळे डायरेक्ट आपण रेसिपीमध्ये यूज नाही करायचं. तर थोडंसं आपण थंड करायला ठेवून देऊ शकतो हे पंख्याखाली. नॉर्मल रूम टेम्परेचर वरती थंड होऊन दिलं तरी चालू शकतं. ठीक आहे. तर आपण हे बाहेर आपण आता थंड करू. आपण आता काय करायचं आहे एका बाउलमध्ये ना हे मेयोनीज आपला हाफ कप मायोनीज आहे ना. हां अर्धा कप मेयोनीज आहे. चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. कोणाला मेयोनीज जास्त आवडतं त्यानुसार पण तुम्ही ॲड करू शकता. त्याच्यामध्ये हे फ्रेश क्रीम घेतलेलं आहे. हाफ कप नाही. हां अर्धा कप. आता आपण आहे ना त्याच्यामध्ये साखर टाकायची. साखर का टाकायची आहे तर मेयोनीज थोडंसं आंबट लागतं काही जणांना. तर मग थोडेसे आणि थोडीशी रेसिपीची चव पण थोडीशी वेगळी लागते. थोडीशी त्याची चव एन्हान्स होईल. सो त्याच्यासाठी आपण ही साखर वापरूया. 1 चमचा आपल्याला काळी मिरपूड वापरायची आहे आणि हे चवीनुसार मीठ वापरायचं. भाज्यांसाठी आपण यूज केलं आहे तर थोडंसं अर्धा चमचा घालायचं आहे फक्त. हे मिश्रण आपल्याला मिक्स करेपर्यंतच. ओके. तर हे आता आपण छान मिक्स करून घेऊया. ही रेसिपी ना तुमच्या घरी जर कोणी पाहुणे येणार असतील, तुम्हाला असं स्पेशल काहीतरी त्यांना खाऊ घालायचं असेल ना तर तुम्ही झटपट आता बरेचसे व्हरायटी बनवायचे असतात. तर ही अगोदर तुम्ही आदल्या दिवशी बनवून जरी ठेवलीत ना तरी खूप छान आहेत. आणि सलाड सारखी. हो सलाड सारखी तुम्ही भाताबरोबर किंवा तुम्ही नॉर्मल जे जेवण आपण करतो भाजी चपाती वगैरे त्याच्यासोबत आहे ना हे एक वेगळी डिश म्हणून जरी दिलीत ना तरी तुमचे पाहुणे खुश होतात. म्हणजे असं काहीतरी वेगळं आम्ही काहीतरी खाल्लंय आणि वेगळा काहीतरी आम्हाला पदार्थ मिळालाय. 31 डिसेंबरला ना आपल्याकडे काय करतात की बिर्याणी बनव किंवा काहीतरी चायनीज फूड ऑर्डर कर किंवा बाहेर चायनीज फूड खायला जा. तर त्यापेक्षा ना हे असं घरी काहीतरी रेसिपीज वगैरे तुम्ही ना घरी ट्राय करू शकता. जेणेकरून म्हणजे घरात कमी साहित्यामध्ये जे अवेलेबल आहे त्याच्यामध्ये तुम्ही असे फॅन्सी जे काही रेसिपीज असतात ना हॉटेलमध्ये जे तुम्हाला खूप महाग मिळतात त्या तुम्ही रेसिपीज घरी पण बनवू शकता. एक नवीन चेंज पण होईल आणि थोडेसे वेगळे काहीतरी रेसिपी आपल्याला खायला मिळेल. मिश्रण आपलं सगळं मिक्स झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये ना आपण हे जे थंड करून घेतलेत ना वाफवून व्हेजिटेबल्स तर हे आपण सगळं याच्यामध्ये ऍड करूया. पाणी बघा मी पूर्ण नितळून घेतलंय. पाणी अजिबात पाणी नाही घेतलंय. अजिबात पाणी नाहीये ह्याच्यामध्ये. हे पायनॅपल आहे हे पण आपण ऍड करूया. ह्याला जरा चव वेगळीच लागेल आहे ना. हो थोडीसं टँगी एक बोलतो ना आपण जो पायनॅपलचा. छोट्या मुलांना आपण चायनीज देण्यापेक्षा हे असं दिलेलं बरं भाज्या. आणि छोटी मुलं आवडीने खातील. खाती आणि थोडंसं कलरफुल वाटतं ना त्यामुळे ते थोडंसं त्यांना अट्रॅक्टिव्ह वाटून ते खूप आवडीने खातात. आवडीने. लहान मुलं भाजी नाही खात असतील तर हे आहे ना ऑप्शन चांगलं. हे द्यायचं असं करून. हे ना छान मिक्स झालंय आपलं. आता आपण टेस्ट करूया आता. हा करूया.
रशियन सलाड तयार आहे आपलं. कशी वाटते सांग मम्मी? मला तर एकदम मस्त वाटली बघा, छान वाटली, एकदम टेस्टी लागते, काहीतरी वेगळंच खाल्ल्याचं. आणि मध्ये मध्ये जेव्हा आता लास्टला मी जेव्हा कॉर्न चालवलं तर कॉर्नची पण चव येते. कोण पण लागतंय मस्त.